देवेंद्र फडणवीस हे किंचणारे नेते, किंचणारे नेते, सतत आडाओरडा करून बोलणे, अत्यंत बोरिंग पद्धतीने भाषण करणे, महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावणारे देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून आपण पाहतो की जनतेच्या न्यायालयात आता हा निर्णय आलेला आहे. इलेक्शन कमिशन कशाही पद्धतीने वागेल अशा पद्धतीचे लोक नेमून इलेक्शन कमिशन सुद्धा आपल्या ताब्यात त्यांनी घेतलेलं आहे. आणि म्हणून निर्णय येताना आपण पाहतो की इलेक्शन कमिशन सांगतात की हे शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ शिंदे, शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेला. आणि तशाच पद्धतीने शरद पवार साहेबांनी स्थापन केले पक्ष अजितदादांना, घड्याळ अजितदादांना. आता ते घड्याळ चाललं पाहिजे अशी जशी सेल कुठं आहे त्याच्यामध्ये बॅटरी नाही. आणि म्हणून आता अजितदादांना सगळीकडे जाऊन विनंती करावं लागते की मला तुम्ही जर निवडून दिलं नाही तर मी निवडणुकीला उभं राहणार नाही, भावनांना तुम्ही काही आव्हान करू नका. अशा पद्धतीने अजितदादा आता रडलीला आलेले आहेत इतक्या लवकरच, कारण की बेमानीने पक्ष हिसकावून घेणे ही पद्धत जी रूढ होत आहे ती रूढ करण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा सहभाग आहे ते सगळेजण संविधानाचे दोषी आहेत असं माझं स्पष्ट मत. देवेंद्र फडणवीस हे किंचणारे नेते, सतत आरडाओरडा करून बोलणे, अत्यंत बोरिंग पद्धतीने भाषण करणे, काही त्याच्यामध्ये सबस्टन्स नसलेल्या पद्धतीने आरोप सतत करत राहणे, अशा देवेंद्र फडणवीसला महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं एक काळ होता. पण आज त्यांच्या लक्षात महाराष्ट्राच्या संस्कृती प्रधान, सुसंस्कृत आणि नम्र राजकारणाला ज्या नम्री माणसांनी ग्रहण लावलेलं आहे ते आहे देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावणारे देवेंद्र फडणवीस आणि त्यांना साथ देणारे गुंड प्रवृत्तीचे लोक यांना महाराष्ट्र माफ करणार नाही अशी परिस्थिती आता मोठी ताकदवान पद्धतीने उभी राहिलेली आहे. नरेंद्र मोदींनी नुकतीच एक सभा घेतली यवतमाळला, त्या सभेसाठी त्यांनी खर्च केला जवळपास 13.5 कोटी रुपये. 13.5 कोटी रुपये खर्च करून जी सभा त्यांनी घेतली त्याची नंतर माहिती काढली असता असं समजते की साधारणतः 50 कोटी रुपयाचा खर्च आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने समजून घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा का होते, कारण जनतेचा पैसा जनतेसाठीच खर्च करायचा, एका पैशालाही हात लावायचा नाही, याच्याबद्दल कटाक्ष शिवाजी महाराजांचा होता. आणि आज जे शिवाजी महाराजांचं नाव घेणारे टुकार फुटकळ अशा स्वरूपाचे लोक आलेले आहेत जे जनतेचा पैसा आपल्या राजकीय पक्षाच्या प्रचारासाठी केवळ वापरतात त्यांना आपण आता विरोध केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना सांगितलं की राजकीय पक्षांच्या माध्यमातून लोकशाही चालेल, अप्रत्यक्ष लोकशाहीचा प्रयोग आपण केलेला आहे, इनडायरेक्ट डेमोक्रेसीचा, की हे लोक आपले प्रतिनिधी म्हणून तिथे बसतील आणि जनताच राजा राहील, कारण की भारतीय संविधान लोकांनी लोकांप्रती लिहून लोकांनाच अर्पण केलेलं आहे आणि म्हणून लोकच महत्वाचे आहे, हे नेते महत्वाचे नाही. संविधानामध्ये अपेक्षित असलेली नम्रता आज पाहायला मिळाली इथे कैलास पाटील आणि निंबाळकर साहेबांच्या रूपात. ते इथं बसल्यानंतर मी त्यांची तारीफ करत नाही. एकदा मी मंत्रालयातून येत होतो आणि मला वाटते निंबाळकर साहेब आणि कैलास पाटील साहेब होते, मला रेल्वे स्टेशनवर जायचं होतं आणि त्यांनी लगेच त्यांची गाडी मला दिली, त्यांना ड्रायव्हरला सांगितलं की यांना रेल्वे स्टेशनवर सोडून द्या. ते दोघं आई चालायला पण लागले, मी त्यांना म्हटलं असं करू नका, नाही ते म्हणे तुम्ही जा तुम्हाला सोडून येतील. हा जो मनाचा मोठेपणा आहे, साधेपणा आहे, सतत या साधेपणाचं कोणी नाटक करू शकत नाही लक्षात घ्या. आणि म्हणून या साधेपणाला आपण मानलं पाहिजे, याच्यामध्ये जी सत्यता आहे ती आपण तपासली बघितली पाहिजे. आणि मला असं वाटतं की अशा लोकांच्या सोबत राजकारण वाढू शकते, ते प्रामाणिकपणे उभं राहू शकते आणि भारतीय संविधानाचा आदर करणारं राजकारण निर्माण होऊ शकतं. ज्यामध्ये आज अडथळा निर्माण झालेला आहे आणि त्यासाठी मी मशी पण सांगितलं, देवेंद्र फडणवीस हा एकमेव व्यक्ती जबाबदार आहे.